अखेर पोलीस संरक्षणात चालले प्रियंका हॉटेलवर बुलडोझर. बुलढाणा शहरात जयस्तंभ चौकाजवळ जवळपास 30 वर्षांपासून जिल्हा परिषदेच्या जागेत असलेल्या प्रियंका हॉटेलचे अतिक्रमण पोलिसांनी संरक्षणात हटवले आहे. हे प्रकरण न्यायालयात सुरू असताना मागील महिन्यात सदर अतिक्रमण हटविण्यासाठी उच्च न्यायालयाने आदेश दिल्यानंतर ही कार्यवाही करण्यात आली आहे. बुलढाणा शहरात नगर परिषदेच्या वतीने अनेकदा अतिक्रमण हटाव मोहीम राबविण्यात आल्या, परंतु प्रियंका हॉटेलचे मालक सुभाष गवळी यांनी सदर प्रकरण न्यायालयामध्ये दाखल केलेले असल्यामुळे या अतिक्रमणाविरोधात कुठलीच कार्यवाही करण्यात आली नव्हती. गवळी यांचे वडील अंबादास गवळी जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत होते. सेवानिवृत्तीनंतर त्यांना उपदानाची रक्कम न मिळाल्यामुळे त्यांचे पुत्र सुभाष गवळी यांनी जिल्हा परिषदेच्या जागेत अतिक्रमण करून सदर रक्कम मिळण्याकरिता न्यायालयात प्रकरण दाखल केले होते. या अतिक्रमणामध्ये त्यांनी प्रियंका हॉटेल उभारले होते. जिल्हा न्यायालयापासून ते उच्च न्यायालयापर्यंत सुभाष गवळी आपले अतिक्रमण वाचवण्यासाठी लढत राहिले, परंतु उच्च न्यायालयाने मागील महिन्यात या संदर्भात निकाल दिलाय. वडिलांच्या उपदानाची रक्कम आणि अतिक्रमण हे दोन्ही भाग वेगवेगळे असून गवळी यांनी केलेले अतिक्रमण चुकीचे आहे, त्यामुळे सदर अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावे असा आदेश उच्च न्यायालयाने दिलेला आहे. सदर आदेशाची अंमलबजावणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्या मार्गदर्शनात जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता रवींद्र सिंग परदेसी करीत आहेत. सकाळपासून JCB आणि अतिक्रमण हटाव पथक अतिक्रमण काढण्यासाठी सज्ज असून पोलीस बंदोबस्त सुद्धा लावण्यात आला होता. गाडी काढून घेतली ना.